कधी कधी एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात असे काही अमानवी प्रसंग घडतात जे त्या व्यक्तीला अमानवी शक्तींच्या अस्तित्वावर विश्वास ठेवायला भाग पाडतात. विनीत एक 25 वर्षाचा तरुण एका 7 मजली इमारतीत सहकुटुंब राहायचा. नोकरी करत असल्या कारणाने त्याचा एक निश्चित दिनक्रम होता. तो दिवस अतिशय साधारण होता. त्या दिवशी सकाळीच विनीतचे आई बाबा गावी जाण्यासाठी रवाना झाले होते. गावात कोणत्या तरी उत्सवासाठी ते गेले होते. कामावरून सुट्टी न मिळाल्यामुळे विनीतला जाता आले नाही. तो नेहमीप्रमाणे लॅपटॉप वगैरे घेऊन ऑफिसला गेला. आईची सकाळी घाई गडबड व्हायला नको म्हणून विनीत ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये जेवणार होता. वेळ कधी निघून गेला काही समजलंच नाही. कॅन्टीनमध्ये जेवत असतानाच विनीतला एक कल्पना आली. संध्याकाळी घरी एकांतात राहण्यापेक्षा मित्रांना बोलवून मस्तपैकी पार्टी करू असा विचार त्याने मनोमनी करून टाकला व त्यानुसार त्याने आईबाबांची परवानगी घेऊन लंच ब्रेक संपायच्या आधीच पटापट त्याच्या जिवलग मित्रांना रात्रीच्या नियोजनाबद्दल सांगितले. सगळ्यांनी एकमताने होकार दर्शवला व रात्रीचा प्लॅन निश्चित झाला. सगळेजण रात्री 8च्या दरम्यान विनीतच्या घरी भेटणार होते. विनीत 7 वाजता घरी पोहोचला. पटापट सगळं आवरून घेतलं. आवराआवर करण्यात 8 कधी वाजले ते त्याला कळलंच नाही. एक एक करून त्याचे सगळेच मित्र यायला लागले. 8:30 पर्यंत सर्वजण आले. सुजय, सुमित, पार्थ, निशांत, सार्थक, वेदांत असे एकूण मिळून 6 जण आलेले. सर्वजण ती रात्र विनीतच्याच घरी झोपणार होते. त्यामुळेच ते सर्व तयारीत आले होते. नियोजन केल्याप्रमाणे पिझ्झाची ऑर्डर देण्यात आली. सोबत जवळच्याच दुकानातून कोल्ड्रिंक सुद्धा आणण्यात आले. पिझ्झाची ऑर्डर देऊन 1 तास झाला तरीही अजून पिझ्झा आला नव्हता. विनीतने कॉल करून चौकशी करायचे ठरवले. त्याने ज्या नंबरवरून ऑर्डर केलेली त्याच नंबरवर पुन्हा एकदा कॉल केला. हॅलो, मी तासभर आधी 7 लार्ज पिझ्झाची ऑर्डर केली होती, पण तुमचा माणूस अजूनही ऑर्डर घेऊन पोहोचलेला नाही. सॉरी सर, पण डिलिव्हरी बॉय तुमची ऑर्डर घेऊन केव्हाच निघालेला आहे. परंतु तरीही तुम्ही 2 मिनिटे होल्ड करा. आम्ही त्याच्याशी संपर्क साधून तुम्हाला त्वरित कळवू. 2 मिनिटांनी पुन्हा एकदा त्या नंबरवरून कॉल आला व असे समजले की डिलिव्हरी बॉय सोबत कोणताही संपर्क होत नाही आहे. शेवटी नाईलाजाने सगळ्यांनी मिळून पिझ्झाची ऑर्डर कॅन्सल केली आणि दुसऱ्या हॉटेलमधून चायनीज जेवण मागवायचे ठरवले. ऑर्डर केल्याच्या अर्ध्या तासानंतर लगेच हॉटेलमधून एक माणूस त्यांची ऑर्डर घेऊन आला. रात्री 9:30 वाजता त्यांची पार्टी सुरू झाली. एकत्र मिळून गाणी गाणे, गप्पा गोष्टी करणे, एकमेकांची मस्करी करणे या सगळ्यात कधी 12 वाजून गेले त्यांना समजलेच नाही. विनीतने केलेले नियोजन यशस्वीरित्या पार पडले होते व मित्रांसोबत पुन्हा एकदा ते जुने दिवस जगायला मिळाले याचा आनंद प्रत्येकाला होता. पुढचा दिवस रविवारचा होता. त्यामुळे सर्वजण निवांत होते. झोपण्याच्या वेळी सुद्धा एकमेकांची थट्टा करणे सुरूच होते. जुन्या आठवणी, जुने किस्से संपत नव्हते. शेवटी सर्वजण 1:30च्या सुमारास गाढ झोपी गेले. रात्री 3च्या सुमारास विनीतचा फोन वाजला. त्याला एका अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. कोणाचीही झोपमोड होऊ नये यासाठी त्याने पटकन झोपेत असतानाच कॉल उचलला आणि कॉल उचलल्यावर समोरून एक व्यक्ती बोलू लागली. हॅलो सर, मी तुमची पिझ्झाची ऑर्डर घेऊन आलेलो आहे. सुरुवातीला तर विनीतला काहीच समजले नाही. रॉंग नंबर असेल असा विचार करून कॉल कट करणार इतक्यात त्याची नजर मोबाईलमधील घड्याळात गेली. जेव्हा त्याने वेळ पाहिली तेव्हा त्याची सगळी झोप एका क्षणात उडून गेली. इतक्या रात्री कोणती पिझ्झा कंपनी सुरू असते असा विचार तो करू लागला आणि पुन्हा एकदा ती व्यक्ती समोरून बोलू लागली. साहेब, मी तुमची पिझ्झाची ऑर्डर घेऊन आलोय आणि तुमच्या इमारतीखाली उभा आहे. हे ऐकताच विनीत धावत त्याच्या घराच्या गॅलरी जवळ गेला. दुसऱ्याच मजल्यावर राहत असल्यामुळे इमारतीच्या आवारात कोण वावरत आहे हे त्याला स्पष्ट दिसायचं. त्याने जेव्हा पडदे बाजूला करून खाली पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की ज्या कंपनीमधून त्यांनी पिझ्झा ऑर्डर केला होता त्याच कंपनीचा माणूस ऑर्डर घेऊन आला होता आणि एकटक विनीतकडेच पाहत होता. विनीत थोडा घाबरलाच. तेवढ्यात पुन्हा एकदा त्याचा फोन वाजला.
कॉल त्याच नंबरवरून आलेला. विनीतने घाबरून कॉल कट केला, पण तो आपोआप उचलला गेला. समोरील व्यक्ती बोलू लागली, सर, येत आहे ना खाली ऑर्डर घ्यायला? हो हो येतो. हळूवार सर्वांच्या नकळत दाराला बाहेरून कडी लावून पायऱ्या उतरून विनीत तळमजल्यावर आला. समोरच त्याला तो माणूस दिसला. मनात थोडी भीती होतीच, पण धाडस करत तो समोरील व्यक्तीच्या 2 फूट अंतरावर येऊन उभा राहिला. त्या व्यक्तीच्या हातात एक पिझ्झाचा डब्बा होता, जो त्याने काही सेकंदात विनीतला देऊ केला. ह्याचे पैसे? विनीत म्हणाला. त्यावर तो व्यक्ती काहीच बोलला नाही. पुन्हा एकदा विनीतने विचारलं, तरीही तो व्यक्ती शांतपणे उभा होता आणि विनीतच्या डोळ्यात बराच वेळ पाहत होता. विनीत आधीच घाबरला होता आणि त्यात त्या व्यक्तीचं असं हे वागणं त्याच्या मनात अजूनच धडकी भरवत होतं. काही विपरीत घडण्याच्या आधीच इथून निघायला हवं असं विचार करून विनीत पाठी फिरला. इमारतीत जात असताना त्याने हलकीशी नजर टाकून त्याच्या पाठी पाहिले. ती व्यक्ती विनीतकडे पाहून एक रहस्यमयी हास्य दाखवत होती. पिझ्झा घेऊन विनीत घरी आला. अंधारात काही दिसलं नसतं आणि बाकीच्यांची झोपमोड होऊ नये यासाठी पिझ्झाचा डबा घेऊन तो किचनमध्ये गेला. तिथली लाईट चालू करून त्याने डबा उघडून पाहिला. त्याला दिसलं की पूर्ण पिझ्झा रक्ताने माखलेला होता. ते पाहून विनीतच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने त्याचे डोळे चोळून पाहिले, पण समोरील दृश्य काही बदलले नाही. त्याला खात्री पटली होती की हा काहीतरी विपरीत प्रकार आहे. आता तर त्याला त्याच्या मित्रांची झोपमोड करणं भाग होतं. तो पटकन त्याच्या मित्रांना उठवण्यासाठी हॉलमध्ये गेला. इतक्यात घराची बेल वाजली. बेलचा आवाज ऐकून विनीत पुन्हा एकदा घाबरला. दरवाजाजवळ जाऊन दरवाजाच्या कीहोलमधून त्याने बाहेर पाहिले, पण त्याला तिथे कोणीही दिसले नाही. पुन्हा एकदा बेल वाजली. ह्यावेळी सुद्धा कीहोलमधून पाहिल्यावर त्याला तिथे कोणीही दिसले नाही. त्यामुळे विनीतने हळूच दरवाजा उघडून बाहेर पाहिले. समोर तोच व्यक्ती पिझ्झाचे इतर 6 डब्बे घेऊन उभा होता. विनीतचं हृदय प्रचंड वेगात धडकू लागलं. तो पटकन दरवाजापासून लांब झाला. दरवाजासमोर असलेला तो माणूस एका दगडाच्या मूर्तीसारखा स्थिर उभा होता. तेवढ्यात विनीतला जाणीव झाली की सुजयला जाग आलेली. बेलच्या आवाजामुळे त्याला जाग आली असावी. विनीतला मध्यरात्री दरवाजाजवळ असं पाहून सुजयने विचारले, अरे, असा दरवाजाजवळ का उभा आहेस? काही नाही रे, दरवाजाजवळ जो माणूस उभा आहे तो कशासाठी आलाय हे विचारत आहे मी. एकतर मी झोपेत आहे, नाहीतर तू झोपेत आहेस. असं का म्हणत आहेस? अरे, दरवाजावर तर कोणीच उभं नाही. हे ऐकताच विनीतने दरवाजाकडे पाहिले, पण त्याला तर तो माणूस तिथेच उभा दिसत होता. मनात भीती असूनही त्याने ती चेहऱ्यावर दाखवली नाही. सुजयला शांत राहण्याचा इशारा करून विनीत दरवाजाकडे पाहू लागला. अजूनही तो माणूस विनीतकडे एकटक नजरेने पाहत होता. विनीत काही बोलणार इतक्यात त्या व्यक्तीने ते 6 डब्बे विनीतला देऊ केले. डब्बे हातात घेताच एक थंडगार वाऱ्याची झुळूक देखील आली आणि अंगावर शहारा आणून गेली. सुजयला काहीच कल्पना नव्हती की दरवाजापाशी नक्की काय सुरू आहे. त्याने पुन्हा एकदा विनीतला हाक मारली. हाकेने विनीत भानावर आला. त्याने पाठी वळून सुजयकडे पाहिले. हातवारे करत सुजयने काय चाललंय हे विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु विनीतच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. घडलेला प्रकार कोणत्या शब्दात सांगू हे त्याला सुचत नव्हते. शेवटी त्याने चेहऱ्यावरचे भाव लपवत काही नाही झाले असा इशारा केला आणि पुन्हा दरवाजाकडे त्याचं तोंड केलं. बघतो तर काय, तो माणूस तिथून अचानक गायब झाला होता. ते पाहिल्यावर विनीतच्या मनात धडकी भरली, पण तो माणूस तिथून गेल्यामुळे त्याने सुटकेचा निश्वासही सोडला. विनीतने घराबाहेर डोकावून पाहिले. पूर्ण माळ्यावर शांतता पसरलेली. घराबाहेर येऊन पुन्हा एकदा मनाची संतुष्टी करायचं त्याने ठरवलं. तो घराबाहेर आला. उजवीकडे पाहिले, डावीकडे पाहिले. त्याला कोणीही दिसलं नाही. त्याचा जीव भांड्यात पडला. घरी परत फिरल्यावर त्याची हलकीशी नजर दरवाजाकडे गेली. त्यावर जे काही लिहिलेलं ते पाहून विनीत जागीच बेशुद्ध झाला.
सुजय तिथे जागा राहून सगळं पाहत असल्यामुळे तो पटकन दरवाजाकडे आला. काही क्षणात त्याने सर्वांना उठवून घातलं. विनीत बेशुद्ध कसा काय झाला या चिंतेत सर्वजण होते, त्यामुळे कोणाचीही नजर दरवाजावर गेली नाही. विनीतला जाग आली ती थेट सकाळी 8च्या सुमारास. जाग येताच सर्वजण त्याला विचारू लागले, अरे नक्की काय झालं? असा मध्यरात्री दरवाजापाशी बेशुद्ध कसा काय झालास तू? विनीत बोलू लागला व त्याने मध्यरात्री घडलेला प्रकार सर्वांना सांगितला. सांगत असताना त्याची नजर सारखी दरवाजाकडे जात होती. विनीतच्या सांगण्याप्रमाणे घडलेल्या प्रकारचे पुरावे म्हणून सर्वजण पिझ्झाचे 7 डबे शोधू लागले, पण घरभर शोधल्यावर सुद्धा कोणालाही ते मिळाले नाहीत. मध्यरात्री जे काही अनुभवलं होतं ते खरं होतं की फक्त एक भास होता याची खात्री त्याला करायचीच होती. म्हणून तो लगेच दरवाजाजवळ गेला आणि दरवाजा उघडून पाहिला. सर्वजण विनीतच्या पाठोपाठ आले. विनीत सोबत त्याच्या मित्रांनी देखील एकच दृश्य पाहिले. दरवाजावर रक्ताचे डाग त्यांना दिसले आणि त्यावर अजूनही रक्ताने लिहिलेलं तसंच होतं, सर, पिझ्झाचा फीडबॅक द्यायला विसरू नका. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बाकुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बाकुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.